नमस्कार मित्रांनो, मी दिनेश तांबे आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आपल्यासाठी, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गाडी जेव्हा आयडल मोडवर असताना खूप जास्त व्हायब्रेट होते किंवा मग चेक इंजिन लाईट दाखवत असते किंवा चेक इंजिन लाईट कंटिन्यू ब्लिंक होत असते, तर तेव्हा नक्की काय प्रॉब्लेम असतो आणि त्याचं काय सोल्युशन निघेल. बऱ्याचदा असं होतं की गाडी पिकअपच देत नाही, व्हायब्रेट होत होत पुढे जाते किंवा थरथरते कंटिन्यू. तर त्याबद्दल मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण बघू शकतो मी रनिंगमध्ये आहे आणि गाडीचं जे इंजिन लाईट आहे ते कंटिन्यू ब्लिंक होताना दिसतंय. गाडीने पिकअपही सोडलेला आहे. माझ्याकडे स्कॅनर आहे, आपण कनेक्ट करून पाहूयात नक्की कोणते फॉल्ट्स डिटेक्ट होतात. P0301 आणि 302 हे सिलेंडर मिसफायरचे कोड आहेत. सिलेंडर 1 आणि 2 मध्ये प्रॉब्लेम दाखवतोय. ये सही है. कॉईलचं कनेक्शन काढल्यानंतरला जर गाडी थरथरत असेल मग समजायचं की ते कॉईल व्यवस्थित चालू आहे. या कॉईलचं कनेक्शन काढल्यानंतर काहीच फरक जाणवला नाही, म्हणजे ही कॉईल खराब झालेली आहे. कॉईलच्या रबरचा तुकडा पडलाय आणि कॉईलला क्रॅक गेलेत, ब्रेक झाली आहे कॉईल, त्यामुळे ती व्यवस्थित वर्क करत नाही आहे. हे इथे मी MGPच्या 2 कॉईल आणलेल्या आहेत, ज्याची एकची किंमत आहे 1010 रुपये मारुती स्पेअर्स पार्टमध्ये. कॉईलची असेंब्ली झाल्यानंतर आपण परत एकदा चेक करून पाहूयात की आपल्या तीनही कॉईल एकदम व्यवस्थित वर्क करत आहेत. डॅशबोर्डवर जे चेक इंजिनचं साईन दाखवतंय ते ब्लिंक होणं स्टॉप झालं आहे आणि इंजिनमध्ये जे मिसफायर होत होतं ते बंद झालं. मी पुन्हा स्कॅनर कनेक्ट करून हा जो फॉल्ट दाखवतोय तो क्लिअर करणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये झटकेज येण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो मोस्टली स्पार्क प्लग खराब झाल्यामुळे किंवा कॉईल खराब झाल्यामुळे येतो किंवा उंदराने वायरिंग कुरतडल्यामुळे देखील हा प्रॉब्लेम येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.